विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये एल इज इक्वल टू आय ओमेगा प्रूव्ह केलेला आहे. एल म्हणजे अँग्युलर मोमेंटम ऑफ ए बॉडी, रिजिड बॉडी. अँग्युलर मोमेंटम ऑफ ए रिजिड बॉडी रोटेटिंग अबाउट ॲन ॲक्सिस, गिवन ॲक्सिस. कुठलाही ॲक्सिस असेल, एक बॉडी घेतली आपण, त्या बॉडीमधनं तुम्ही ॲक्सिस पास केला आणि या ॲक्सिसच्या अबाउट जर ही बॉडी कॉन्स्टंट अँग्युलर स्पीडने पळत असेल, फिरत असेल, उदाहरणार्थ फॅनचं आपण जर एक्झाम्पल घेतलं तर फॅन एका पर्टिक्युलर स्पीडने पळत असतो, त्याचं अँग्युलर स्पीड कॉन्स्टंट असतं. मात्र त्याच्यावरचं प्रत्येक पार्टिकलचं लिनियर स्पीड V1, V2, V3 वगैरे असतं. आपण काल बघितलेलं आहे. मग आपण हे काल डिराईव्ह करत असताना काय केलं होतं लक्षात येते का बघा. M1, M2, M3, M4, Mn असे आपण हे n नंबर ऑफ पार्टिकल्स केले. समजा M1 हा पार्टिकल R1 इतक्या डिस्टन्सवर आहे ॲक्सिस ऑफ रोटेशनपासून. M2 हा पार्टिकल R2 इतक्या डिस्टन्सवर आहे ॲक्सिस ऑफ रोटेशनपासून. असं आपण जर घेतलं n पार्टिकल जर आपण कन्सिडर केले तर R1, R2, R3 अप टू Rn असे त्याचे डिस्टन्स. समजा हा nth पार्टिकल आहे, याचा मास Mn आहे आणि हा Rn इतक्या अंतरावर आहे, असे आपण ते कन्सिडर केले. M1 पार्टिकल या सर्कलमध्ये फिरत असेल, M2 पार्टिकल या सर्कलमध्ये फिरत असेल, तर यांचं जे लिनियर स्पीड आहे ते V1, V2 वगैरे असेल असं आपण म्हटलं. V1, V2 म्हणजे V1, V2, V3 अप टू Vn असे त्यांचे लिनियर स्पीड्स असतील. प्रत्येक पार्टिकल सर्कल एकदाच करत असला तरी त्याचं वेगवेगळ्या सर्कलमध्ये फिरत असतो. मी काय म्हणतो लक्षात येतं का बघा. म्हणजे प्रत्येक पार्टिकल फॅनचा सगळे पार्टिकल्स एकाच वेळी सर्कल करतात, परंतु फॅनचा प्रत्येक पार्टिकलचं जे लिनियर स्पीड असतं ते वेगवेगळं असतं. मग आता पहिल्या पार्टिकलची वेलॉसिटी आपण कशी काढतो. V1 इज इक्वल टू R1 ओमेगा. आपल्याला माहिती आहे सर्क्युलर मोशन करणाऱ्या पार्टिकलमध्ये V इज इक्वल टू R ओमेगा असा फॉर्म्युला आपण वापरतो. V1 इज इक्वल टू R2 ओमेगा, V2 इज इक्वल टू R2 ओमेगा, V3 इज इक्वल टू R3 ओमेगा. ओमेगा प्रत्येक पार्टिकलसाठी सेम आहे, कारण प्रत्येक पार्टिकल एकाच वेळी सर्कल करतो. असं आपण हे स्पीड्स घेतले होते. त्यानंतर आपल्याला लिनियर मोमेंटम ऑफ द फर्स्ट पार्टिकल काढला आपण. M1 V1 असेल. लिनियर मोमेंट ऑफ द फर्स्ट पार्टिकल M1 V1 म्हणजे R1 ओमेगा आहे. तसंच P2 म्हणजे M2 R2 ओमेगा आहे. तसंच Pn म्हणजे लिनियर मोमेंटम आपण प्रत्येक पार्टिकलचं जर काढलं तर तुम्हाला लिनियर मोमेंटमचा हा फॉर्म्युला येईल. सो दीज आर दी लिनियर मोमेंटा ऑफ द पार्टिकल्स. त्यानंतर आपल्याला अँग्युलर मोमेंटम काढायचं आहे. अँग्युलर मोमेंटम म्हणजे R क्रॉस P असतं. मोमेंट ऑफ लिनियर मोमेंटम हा फॉर्म्युला आपण बघितला होता. सो L इज इक्वल टू MVR हे त्याचं मॅग्निट्यूड आहे. P म्हणजे MV असतं. MV इंटू R हे त्याचं मॅग्निट्यूड घेतलं आपण. पहिल्या पार्टिकलचं मॅग्निट्यूड ऑफ लिनियर मोमेंटम आपण जर घेतलं तर M1 V1 R1 असं होतं. M1 V1 R1 आहे. आपल्याला V1 म्हणजे R1 ओमेगा माहीत आहे. सो M1 R1 स्क्वेअर ओमेगा हा पहिल्या पार्टिकलचं अँग्युलर मोमेंटम असेल. दुसऱ्या पार्टिकलचं अँग्युलर मोमेंटम M2 R2 ओमेगा असेल. तिसऱ्या पार्टिकलचं अँग्युलर मोमेंटम Mn Rn ओमेगा असेल. असं आपण सगळ्या पार्टिकलचं जर अँग्युलर मोमेंटम काढलं, टोटल अँग्युलर मोमेंटम ऑफ द बॉडी विल बी ॲडिशन ऑफ ऑल दीज. म्हणजे मॅग्निट्यूड ऑफ टोटल अँग्युलर मोमेंट ऑफ द बॉडी जर काढलं तर यांची बेरीज आपल्याला करता येईल, कारण हे सगळे अँग्युलर मोमेंटम एकाच डायरेक्शनमध्ये. अँग्युलर मोमेंटमची डायरेक्शन आपण राईट हँड रूलने देतो. हे सगळे पार्टिकल्स एकाच हा ऑब्जेक्ट जर अँटी क्लॉकवाईज फिरत असेल तर सगळे पार्टिकल अँटी क्लॉकवाईज फिरतील. त्यामुळे अँग्युलर मोमेंटमची डायरेक्शन एकाच दिशेने असेल. त्यामुळे अँग्युलर मोमेंटमच्या प्रत्येक पार्टिकलच्या अँग्युलर मोमेंटमच्या दिशा सेम असल्यामुळे आपण त्याची ॲडिशन करूया. आणि आपल्याला माहीत आहे की M1 R1 स्क्वेअर ओमेगा प्लस M2 R2 स्क्वेअर ओमेगा प्लस Mn Rn स्क्वेअर ओमेगा असे आपण प्रत्येक पार्टिकलचं काय केलेलं आहे, ॲडिशन. प्रत्येक पार्टिकलचं अँग्युलर मोमेंटमचं ॲडिशन केलं. मग कंसात आपण M1 R1 स्क्वेअर, M2 R2 स्क्वेअर प्लस Mn Rn स्क्वेअर असं केलं आणि ओमेगा कॉमन काढला. ही जी ब्रॅकेटेड क्वांटिटी आहे, सिन्स M1 R1 स्क्वेअर प्लस M2 R2 स्क्वेअर हे जे आहे प्लस ह्याला आपण समेशन ओवर I इज इक्वल टू 1 to n MI RI स्क्वेअर असं लिहू शकतो इन जनरल. त्यामुळे Lचं एक्सप्रेशन काय आलं बघा. समेशन ओवर I इज इक्वल टू 1 to n कंसामधली ही क्वांटिटी मी इथे लिहितो MI RI स्क्वेअर इंटू ओमेगा हा बाहेर असेल. ही ब्रॅकेटेड क्वांटिटी जी आहे ती डेफिनेशन ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया आहे. ही ब्रॅकेटेड क्वांटिटी म्हणजे I आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया. सो L इज इक्वल टू I ओमेगा असं आपण केलं होतं.
सो दिस इज द एक्सप्रेशन फॉर अँग्युलर मोमेंटम ऑफ अ बॉडी. आज आपल्याला एक्सप्रेशन फॉर टॉर्क बघायचं आहे. टॉर्क म्हणजे जी फिजिकल क्वांटिटी, टॉर्क ही अशी फिजिकल क्वांटिटी आहे जी बॉडीमध्ये रोटेशनल मोशन घडवून आणते. टॉर्क इज अ फिजिकल क्वांटिटी विच कॉजेस रोटेशनल मोशन इन द बॉडी. फोर्स आपण एखाद्या बॉडीला अप्लाय केला तर तो लिनियर मोशन कॉज करतो बॉडीमध्ये. जर आपण टॉर्क अप्लाय केलं बॉडीला, समजा एक चेंडू घेतला, त्याच्यामधनं ॲक्सिस पास केला आणि त्या चेंडूला फिरवलं, म्हणजे टॉर्क अप्लाय केला. टॉर्क अप्लाय केला तर तो चेंडू सरळ दिशेत जात नाही, तर त्या ॲक्सिस भोवती फिरत राहतो. म्हणजे जी क्वांटिटी त्याच्या रोटेशनल मोशनला कॉज करते त्याला आपण टॉर्क असं म्हणतो. एक्सप्रेशन फॉर टॉर्क असं आपल्याला बघायचं आहे. समजा आपण लिनियर मोशनचं एक एक्झाम्पल घेऊ. समजा हा एक ग्राउंड आहे आणि याच्यावर एक बॉल आहे. या बॉलला जेव्हा तुम्ही फोर्स अप्लाय करता तेव्हा या बॉलचं ॲक्सलरेशन होतं. मग आपण ते F=ma ह्या फॉर्ममध्ये लिहितो. म्हणजे त्याचं ॲक्सलरेशन काढण्यासाठी फोर्सचा फॉर्म्युला आपण लिहितो, फोर्स = मास इंटू ॲक्सिलरेशन. तसंच समजा एक बॉडी घेतली आपण, याच्यातनं ॲक्सिस पास केला आणि या बॉडीला जर मोमेंट ऑफ फोर्स लावला म्हणजे टॉर्क अप्लाय केला तर ही बॉडी रोटेट व्हायला लागेल विथ सर्टन कॉन्स्टंट अँग्युलर ॲक्सिलरेशन अल्फा. इथं जेव्हा लिनियर मोशन आपण कन्सिडर करतो तेव्हा लिनियर ॲक्सिलरेशन आपण त्या बॉडीचं घेतो. इथं जेव्हा आपण रोटेशनल मोशन कन्सिडर करतो तेव्हा आपण अँग्युलर ॲक्सिलरेशन त्या बॉडीचं कन्सिडर करतो. मग आपल्याला F=ma याच्यासारखाच एक फॉर्म्युला रोटेशनल मोशनमध्ये तयार करायचा आहे. रोटेशनल मोशनमध्ये त्याचं एक्सप्रेशन करायचं आहे. म्हणजे लिनियर मोशनमध्ये जसं F=ma घेतो आपण, तसं रोटेशनल मोशनमध्ये टॉर्कचा फॉर्म्युला आपल्याला काढायचा आहे इन टर्म्स ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. आपल्याला माहीत आहे F=m×a आणि टो मासच्या ऐवजी आपण मोमेंट ऑफ इनर्शिया घेतो आणि लिनियर ॲक्सलरेशनच्या ऐवजी आपण अँग्युलर ॲक्सलरेशन घेऊया. म्हणजे हे लिनियर मोशनमधलं इक्वेशन आहे, हे रोटेशनल मोशनमधलं इक्वेशन आहे. दिस इज द फॉर्म्युला फॉर फोर्स ॲक्टिंग ऑन ए पार्टिकल ऑफ मास m which will have acceleration a. So F=ma असाच फॉर्म्युला आपल्याला अँग्युलर मोशनमध्ये किंवा रोटेशनल मोशनमध्ये डिराईव्ह करायचा आहे. सो टो I वी आर गोइंग टू डिराईव्ह. तुम्हाला एक लक्षात येतं का बघा, फोर्सच्या ऐवजी मी इथं टॉर्क लिहिलेलं आहे. फोर्स अशी क्वांटिटी आहे जी लिनियर मोशन कॉज करते ऑब्जेक्टची. टॉर्क अशी क्वांटिटी आहे की ती ऑब्जेक्टची रोटेशनल मोशन कॉज करते. मी तुम्हाला सांगितलं होतं लिनियर मोशनमध्ये मास जो रोल प्ले करतो तो रोटेशनल मोशनमध्ये कोण प्ले करतं, मोमेंट ऑफ इनर्शिया. सो मासच्या ठिकाणी आपण मोमेंट ऑफ इनर्शिया लिहिला. लिनियर ॲक्सलरेशनच्या ऐवजी अँग्युलर ॲक्सलरेशन अल्फा लिहिलं. म्हणजे हे दोन्ही इक्वेशन सिमिलर आहेत, ॲनालॉगस आहेत असं आपण म्हणतो. तर हे लिनियर इक्वेशन फॉर लिनियर मोशन अँड दिस इज इक्वेशन फॉर रोटेशनल मोशन. सो लेट अस प्रूव्ह टो I. आपल्याला हे एक्सप्रेशन करायचं आहे. त्याच्यासाठी आपण पुन्हा काय करूया, एक रिजिड बॉडी कन्सिडर केली, त्याच्यामधनं ॲक्सिस पास केला. वी पास द ॲक्सिस. समजा ॲक्सिस असा परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ द बोर्ड आहे. ओके, ॲक्सिस इज परपेंडिक्युलर टू प्लेन ऑफ द बोर्ड. समजा आपण हा ऑब्जेक्ट घेतला आणि आपण याचा असा ॲक्सिस पास केला तरी बॉडी अशी रोटेट होऊ शकते. ही अँटी क्लॉकवाईज तरी रोटेट होईल किंवा क्लॉकवाईज तरी रोटेट होईल. अशी ही फिगर आहे. म्हणजे ही बॉडी आहे आणि ॲक्सिस असा आहे, म्हणजे ॲक्सिस इज परपेंडिक्युलर टू प्लेन ऑफ द बोर्ड. मग आता समजा आपण या बॉडीचे अनेक पार्टिकल्समध्ये रूपांतर केलं, M1, M2, M3, M4 अँड Mn असे आपण याचे डिफरंट पार्टिकल्स केले आणि या पार्टिकल्सला कॉन्स्टंट अँग्युलर ॲक्सलरेशनने मूव्ह केलं. कॉन्स्टंट ओमेगा कॉन्स्टंट असं आपण मागच्या एक्सप्रेशन बघितलं होतं. आपल्याला एक लक्षात घ्या, फॅन जर फिरत असेल आणि तो एका कॉन्स्टंट स्पीडने फिरत असेल तर ओमेगा कॉन्स्टंट असं आपण म्हणतो. जर आपण स्विच ऑफ असलेला फॅन स्विच ऑन केला तर स्पीड त्याचा ओमेगा कमी असतो आणि ओमेगा वाढत जातो. एका पर्टिक्युलर व्हॅल्यूने ओमेगा प्रत्येक सेकंडला वाढतो. समजा ओमेगा एक पर्टिक्युलर अमाऊंट रॅडियन पर सेकंड इतका वाढत असेल तर स्पीड एका विशिष्ट व्हॅल्यूने वाढतो असं म्हणतो. म्हणजे ॲक्सलरेशन कॉन्स्टंट असं म्हणतो. म्हणजे अल्फा कॉन्स्टंट असं म्हणतो. अल्फा कॉन्स्टंट याचा अर्थ फॅन एका पर्टिक्युलर स्पीडने फिरतो असा होत नसून अल्फा कॉन्स्टंट याचा अर्थ ओमेगा प्रत्येक सेकंदाला तेवढ्याच अमाऊंटने वाढतो. आपण लिनियर ॲक्सलरेशनमध्ये पण बघितलं आहे. लिनियर ॲक्सलरेशनमध्ये काय होतं, लिनियर व्हेलॉसिटी प्रत्येक सेकंदाला एका विशिष्ट अमाऊंटने वाढते. तसंच अँग्युलर व्हेलॉसिटीमध्ये पण आहे. अँग्युलर व्हेलॉसिटी
स्विच ऑफ असलेला फॅन स्विच ऑन केला आणि मिनिमम टू मॅक्सिमम स्पीड जेव्हा होतं तेव्हा अल्फा कॉन्स्टंट असं आपण म्हणतो, म्हणजे तो पॉझिटिव्ह असेल अल्फा. समजा फास्ट असलेला फॅन आपण स्विच ऑफ केला तर फास्टचा तो 0 स्पीडला येतो, ओमेगा 0. ओमेगा मॅक्सिमम असतो, ओमेगा 0ला येतो, म्हणजे निगेटिव्ह ॲक्सिलरेशन असं आपण त्याला म्हणतो. सो अल्फा कॅन बी पॉझिटिव्ह, अल्फा कॅन बी निगेटिव्ह. अल्फा कधी पॉझिटिव्ह आहे जर ओमेगा वाढत असेल तर, अल्फा कधी निगेटिव्ह आहे जर ओमेगा कमी होत असेल तर. हे लक्षात घ्या. इथं अल्फा कॉन्स्टंट आहे, याचा अर्थ कंटिन्युअसली ओमेगा वाढत जातोय असं आपण घेऊया. मग इथं मला सांगा, M1 हा पार्टिकल ॲक्सिसपासून किती अंतरावर आहे? R1 इतक्या अंतरावर आहे. M2 हा पार्टिकल ॲक्सिसपासून किती अंतरावर आहे? R2 इतक्या अंतरावर आहे. M3 हा पार्टिकल ॲक्सिसपासून किती अंतरावर आहे? R3 इतक्या अंतरावर आहे. Mn हा पार्टिकल Rn इतक्या अंतरावर आहे. म्हणजे लेट अस कन्सिडर अ रिजिड बॉडी ॲज शोन इन द फिगर. Let the body is divided into discrete particles having masses M1, M2, M3 up to Mn as shown in the figure. Let R1, R2, R3 up to Rn be their distances from the axis of rotation. ही बॉडी एका कॉन्स्टंट अँग्युलर ॲक्सिलरेशनने फिरते, म्हणजे ओमेगा प्रत्येक पार्टिकलचा ओमेगा जो आहे, प्रत्येक पार्टिकलचा ओमेगा म्हणजे त्या बॉडीचा ओमेगा जो आहे तो एका पर्टिक्युलर अमाऊंटने प्रत्येक सेकंदाला वाढतो आहे असा अर्थ लक्षात घ्यायचा. म्हणजे समजा M1 हा पार्टिकल या सर्कलमध्ये फिरत असेल तर याचा जो M1 पार्टिकल जो आहे याच्यावर फोर्स F1 ॲक्ट होता असं आपण म्हणू, कारण याची लिनियर व्हेलॉसिटी किती आहे? इथं V1 आहे. याची लिनियर व्हेलॉसिटी V1 आहे, ती पण वाढत चाललेली आहे. याची लिनियर व्हेलॉसिटी किती आहे? V2 आहे. म्हणजे हे चेंज होत चाललं, म्हणजे फोर्स याच्यावर ॲक्ट होतं. मग याचं ॲक्सलरेशन किती असेल? A1 आहे. याचं ॲक्सलरेशन किती आहे? A2 आहे. याचं ॲक्सलरेशन किती आहे? इकडे या बाजूला असेल ॲक्सलरेशन, या बाजूला असेल A3 आहे. म्हणजे A1, A2, A3 हे त्याचे लिनियर ॲक्सलरेशन्स आहेत पार्टिकलचे. A1 हे लिनियर ॲक्सलरेशन ऑफ M1 आहे. A2 हे लिनियर ॲक्सलरेशन ऑफ M2 आहे. तुम्हाला माहिती आहे ॲक्सलरेशन नेहमी टँजेन्शियल दिशेला असतं, म्हणजे टँजेंट टू द सर्कल असतं. म्हणजे प्रत्येक पार्टिकल वेगवेगळ्या सर्कलमध्ये फिरतो आणि प्रत्येक पार्टिकलवर ॲक्ट होणारं जे ॲक्सलरेशन आहे ते A1, A2, A3, A4 अप टू AN आहे असं म्हणतो आपण. कारण या पार्टिकलचा ओमेगा कंटिन्युअसली वाढत आहे, म्हणजे ओमेगा कॉन्स्टंट नाही आहे. ओमेगा कॉन्स्टंट असला असता जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, ओमेगा कॉन्स्टंट घेतला होता. एक बॉडी होती रिजिड बॉडी, त्याचा ओमेगा कॉन्स्टंट आहे. मग त्याचे पार्टिकलचे आपण व्हेलॉसिटीज काय घेतले होते? V1, V2, V3 लिनियर व्हेलॉसिटीज वेगळ्या. मात्र इथं अल्फा कॉन्स्टंट आहे, याचा अर्थ ॲक्सलरेशन्स वेगवेगळे आहेत प्रत्येक पार्टिकलचे. याचं ॲक्सलरेशन A1 आहे. ओमेगा कॉन्स्टंट असेल तर V1, V2, V3, V4 अशा आपण व्हेलॉसिटीज घेतो त्या पार्टिकलच्या. अल्फा कॉन्स्टंट असेल तर A1, A2, A3, A4 अप टू AN असे त्याचे ॲक्सलरेशन्स आपण घेतो. हे इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. So A1, A2, A3, A4 up to AN. These are the accelerations of particles. Individual particles हे accelerations आहे. मग ॲक्सिलरेशन जिथं आहे तिथं फोर्स असतो, म्हणजे पहिल्या पार्टिकलवर ॲक्ट होणारा फोर्स F1 असेल. त्याचा फॉर्म्युला काय? M1A1. कारण आपल्याला F म्हणजे F इज इक्वल टू MA माहिती आहे. F2 इज इक्वल टू काय असतं? M2A2. तिसऱ्या पार्टिकलवर ॲक्ट होणारा फोर्स F3 इज इक्वल टू M3A3. nth पार्टिकलवर ॲक्ट होणारा फोर्स काय? FNAN. सो दीज आर दी फोर्सेस एक्सपिरियन्स्ड बाय दीज पार्टिकल्स, डिफरंट पार्टिकल्स. आता आपल्याला फोर्स मिळाला. फोर्स मिळाल्यानंतर आपल्याला टॉर्कची डेफिनेशन माहिती आहे. टो इज इक्वल टू R क्रॉस F. टो इज इक्वल टू R क्रॉस F. ओके, सो टो इज इक्वल टू मॅग्निट्यूड जर आपण लिहायचं तर RF साइन थिटा असेल. इथं प्रत्येक केसमध्ये जर तुम्ही बघितलं तर अँगल बिटवीन R अँड F, R आणि F यांच्यामधला अँगल 90 डिग्री आहे. त्यामुळं टो इज इक्वल टू इथं तुम्हाला RF मिळेल. टो1 इज इक्वल टू R1F1 मिळेल. R1F1 ची किंमत किती आहे? M1A1. ती किंमत आपण इथं भरली. F1 म्हणजे M1A1. सो M1R1A1. बट व्हॉट इज A? A इज इक्वल टू R अल्फा. हे एक्सप्रेशन आपण सर्क्युलर मोशनमध्ये शिकलो. लिनियर ॲक्सलरेशन, टँजेन्शियल ॲक्सलरेशन. लिनियर ॲक्सलरेशन म्हणजे टँजेन्शियल ॲक्सलरेशन इज इक्वल टू R इंटू अल्फा. हा फॉर्म्युला आपण सर्क्युलर मोशनमध्ये ऑलरेडी बघितलेला आहे.
सो A1 इज इक्वल टू काय येणार R1 अल्फा 1. ही किंमत जर आपण टो1 मध्ये भरले तर आपल्याला टो1चा फॉर्म्युला काय येतो बघा M1 R1 इंटू R1 अल्फा 1. बरोबर आहे. म्हणजे आर अल्फा ही किंमत आपण A1च्या ठिकाणी भरली. सो M1 काय आला बघा टो1चा फॉर्म्युला काय आला M1 R1 स्क्वेअर अल्फा 1 म्हणजे अल्फा कॉन्स्टंट आहे. सो R1 अल्फा. सो M1 R1 स्क्वेअर अल्फा. टो2 टॉर्क ॲक्टिंग ऑन द सेकंड पार्टिकल काय M2 R2 स्क्वेअर अल्फा. टोएन काय तर बघा टोएन म्हणजे nth पार्टिकलचा टॉर्क Mn Rn स्क्वेअर अल्फा. So these are the torques acting on different particles. So torque. आता एक लक्षात घ्या बॉडी एक तर अँटी क्लॉकवाईज फिरत आहे. समजा बॉडी जर अशी फिरत असेल ही हा ॲक्सिस आहे ही बॉडी अशी फिरत असेल तर हा पार्टिकल या सर्कलमध्ये फिरतो हा पार्टिकल या सर्कलमध्ये फिरतो. आपल्याला माहिती आहे टॉर्कची जी डायरेक्शन आहे प्रत्येक पार्टिकलवरची आपण राईट हँड रूलने देतो. पार्टिकल असा फिरत असेल तर टॉर्क इकडे आहे पार्टिकल इकडे फिरत म्हणजे प्रत्येक पार्टिकलवर ऍक्ट होणारा टॉर्क जो आहे तो अलॉंग दी ॲक्सिस आहे. म्हणजे हा ॲक्सिस असेल तर प्रत्येक पार्टिकलवर ऍक्ट होणारा टॉर्क या ॲक्सिसच्या अबाउट आहे. म्हणजे हे सगळे टॉर्क्स एकाच डायरेक्शनमध्ये आहेत. मग टोटल बॉडीचा टॉर्क जर आपल्याला काढायचा असेल तर प्रत्येक पार्टिकलवर ऍक्ट होणारे जे टॉर्क्स आहेत त्यांची आपण अल्जेब्रिक सम घेऊ. म्हणजे सगळ्यांची डायरेक्शन सेम असल्यामुळे म्हणजे टो1 प्लस टो2 प्लस टो3 अप टू टोएन असं घेतलं. मग टोटल टॉर्क ॲक्टिंग ऑन द बॉडी रिजिड बॉडी जर आपण घेतलं तर काय तर बघा M1 R1 स्क्वेअर अल्फा प्लस M2 R2 स्क्वेअर अल्फा प्लस डॅश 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 Mn Rn स्क्वेअर अल्फा असं येतं. मग आपण M1 R1 स्क्वेअर प्लस M2 R2 स्क्वेअर प्लस Mn Rn स्क्वेअर आणि कॉमन आपण अल्फा काढला. अल्फा हा कॉन्स्टंट आहे या बॉडीचा. अल्फा इज अँग्युलर ॲक्सलरेशन ऑफ द बॉडी विच इज कॉन्स्टंट. कॉन्स्टंटचा अर्थ मी मगाशी सांगितला आहे ओमेगा कंटिन्युअसली एका पर्टिक्युलर व्हॅल्यूने वाढत असतो. तर हे ब्रॅकेटेड जी क्वांटिटी आहे तुम्ही पुन्हा ब्रॅकेटेड क्वांटिटीकडे जर पाहिलं तर ती समेशन ओर आय इज इक्वल टू 1 to n MI RI स्क्वेअर अशी आहे. सो MI RI स्क्वेअर सो ब्रॅकेटेड क्वांटिटी इंटू अल्फा. सो टो इज इक्वल टू काय मिळालं तुम्हाला दिस ब्रॅकेटेड क्वांटिटी इंटू अल्फा. परंतु ही ब्रॅकेटेड क्वांटिटी म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया आहे. सो टो इज इक्वल टू काय आलं शेवटी आय इंटू अल्फा. सो दिस इज आय. सो आपल्याला एक लक्षात येतं टॉर्क ॲक्टिंग ऑन द बॉडी इज द प्रोडक्ट ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द बॉडी अबाउट द गिवन ॲक्सिस मल्टिप्लाइड बाय द अँग्युलर ॲक्सलरेशन ऑफ द बॉडी. सो टो इज इक्वल टू आय अल्फा हा फॉर्म्युला आपण डिराईव्ह केलेला आहे. सो दिस इज इम्पॉर्टंट. जर हा फॉर्म्युला आपण F इज इक्वल टू MA याच्याशी जर कम्पेअर केला F म्हणजे फोर्स विच कॉजेस लिनियर ॲक्सलरेशन इन द बॉडी. टॉर्क म्हणजे इट इज द फिजिकल क्वांटिटी विच कॉजेस रोटेशनल मोशन इन द बॉडी. टॉर्क जर आपण अप्लाय केला बॉडीला तर त्याच्यामध्ये अँग्युलर ॲक्सलरेशन अल्फा निर्माण होतं. फोर्स जर अप्लाय केला तर त्याच्यामध्ये लिनियर ॲक्सलरेशन ए निर्माण होतं. हे दोन्ही ॲनालॉगस आहेत. हा फॉर्म्युला लिनियर मोशनसाठी आहे हा फॉर्म्युला रोटेशनल मोशनसाठी आहे. तर अशा पद्धतीने आपण काय काय केलं बघा पहिल्यांदा एक बॉडी कन्सिडर केली त्याच्यातनं ॲक्सिस पास केला त्याचे डिस्क्रीट पार्टिकल्समध्ये रूपांतर केलं M1 M2 M3 अप टू Mn मध्ये R1 R2 R3 अप टू Rn हे त्यांच्यातले डिस्टन्सेस आहेत त्या पार्टिकलचे कशापासूनचे ॲक्सिस ऑफ रोटेशनपासूनचे. आणि आपल्याला माहिती आहे अल्फा कॉन्स्टंट याचा अर्थ ओमेगा कंटिन्युअसली वाढतो आहे. याचा अर्थ प्रत्येक पार्टिकलवर ॲक्सलरेशन जे ॲक्ट होतं ते वेगवेगळं ॲक्ट होतं. मागच्या एक्सप्रेशनमध्ये आपण बघितलं ओमेगा कॉन्स्टंट असताना लिनियर व्हेलॉसिटीज प्रत्येक पार्टिकलच्या वेगळ्या होतात. इथं अल्फा कॉन्स्टंट आहे. अल्फा म्हणजे अँग्युलर ॲक्सलरेशन आहे तो कॉन्स्टंट आहे. याचा अर्थ लिनियर ॲक्सलरेशन प्रत्येक पार्टिकलचं वेगवेगळं आहे. सो A1 A2 A3 अप टू AN आर द लिनियर ॲक्सलरेशन्स ॲक्टिंग ऑन द ईच पार्टिकल्स डिफरंट पार्टिकल्स. मग ॲक्सलरेशन आहे म्हणजे तिथं फोर्स आहे. पहिला पार्टिकल किती फोर्स एक्सपिरियन्स करतो F1 इज इक्वल टू M1 A1 दुसरा पार्टिकल F2 इज इक्वल टू M2 A2 आणि अशा पद्धतीने आपण फोर्सेस लिहिले. टॉर्कची डेफिनेशन काय टॉर्क इज इक्वल टू मोमेंट ऑफ फोर्स. मोमेंट ऑफ फोर्स म्हणजे फोर्स इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन द ॲक्सिस ऑफ रोटेशन अँड द पॉईंट लाईन ऑफ ॲक्शन ऑफ फोर्स पॉईंट ॲट विच द फोर्स इज अप्लाइड. एक लक्षात घ्या आपण मागच्या वर्षी शिकलो समजा हा ॲक्सिस असेल आणि जर तुम्ही असा फोर्स अप्लाय केला असेल या बॉडीला ह्या दिशेने तर हा परपेंडिक्युलर डिस्टन्स जो असतो तो आपण R घेतला होता. लक्षात येतं का बघा म्हणजे हा लाईन ऑफ ॲक्शन ऑफ फोर्स आहे आणि दिस इज R. सो R क्रॉस F हा
टॉर्कचा फॉर्म्युला आहे. आर क्रॉस एफ हा टॉर्कचा फॉर्म्युला आहे. सो त्याचं मॅग्निट्यूड आर एफ साईन थिटा असेल. आर आणि एफ मधलं या केसमध्ये जर बघितलं तर डिस्टन्स तुमच्या एक लक्षात येतं का बघा. समजा तुम्ही असं ॲक्सिस पास केलं आहे आणि पार्टिकल इथं M1 आहे, तर त्याच्यावर फोर्स या दिशेने ॲक्ट होतो. फोर्सची ही दिशा आहे आणि ॲक्सिस ऑफ रोटेशन आणि त्या पार्टिकलमधलं अंतर हे परपेंडिक्युलर आहे. म्हणजे यांच्यातला अँगल जो आहे तो 90 आहे. प्रत्येक पार्टिकलसाठी असंच आहे. त्यामुळे तर साईन थिटा आपण 90 घेतला, साईन 91 येतं. त्यामुळं टो इज इक्वल टू आर एफ हा फॉर्म्युला येतो. म्हणजे टॉर्क एक्सपिरियन्स बाय द फर्स्ट पार्टिकल टो1 इज इक्वल टू R1 F1 येतं. मग R1 तसंच्या तसं लिहिलं आपण. F1 म्हणजे M1 A1. सो M1 R1 A1 इज द टॉर्क ॲक्टिंग बाय एक्सपिरियन्स बाय द फर्स्ट पार्टिकल. परंतु आपल्याला माहीत आहे की जिथं ॲक्सिलरेशन असतं, अँग्युलर ॲक्सिलरेशन असतं, तिथं टँजेन्शियल ॲक्सिलरेशन येतं. त्यामुळे टँजेन्शियल ॲक्सिलरेशन आणि अँग्युलर ॲक्सिलरेशनमध्ये तुम्ही जो सर्क्युलर मोशनमधला पार्ट आहे त्याच्यामधलं रिलेशन तुम्ही पाहिलेलं आहे. ए इज इक्वल टू आर अल्फा. सो A1 इज इक्वल टू R1 अल्फा घेतला आपण. पहिल्या पार्टिकलवर ॲक्ट होणारं लिनियर ॲक्सिलरेशन. अल्फा तर प्रत्येक पार्टिकलसाठी कॉन्स्टंट आहे, कारण अल्फा कॉन्स्टंट घेतला आपण या केसमध्ये. सो टो1 इज इक्वल टू M1 R1 अल्फा M1 R1 स्क्वेअर अल्फा. म्हणजे अल्फा ही A1ची जी किंमत आहे ती टो1मध्ये भरली आपण आणि M1 R1 स्क्वेअर अल्फा आलं. टो2 इज इक्वल टू M2 R2 स्क्वेअर अल्फा आला आणि सो ऑन. आणि मग आपण त्या सगळ्यांची बेरीज का केली, वजाबाकी का नाही केली, कारण हे सगळे जे टॉर्क्स आहेत त्या राईट हँड रूलने जर आपण त्याला प्रत्येक पार्टिकलला टॉर्कची डायरेक्शन काढायचा प्रयत्न केला तर ते अलॉंग द ॲक्सिस आहेत, एकाच डायरेक्शनमध्ये आहेत. त्यामुळे सगळे टॉर्क्स आपण ॲड केले. सो M1 R1 स्क्वेअर अल्फा प्लस M2 R2 स्क्वेअर अल्फा प्लस हे असं आपल्याला येत गेलं आणि आपण अल्फा कॉमन काढला आणि ब्रॅकेटेड क्वांटिटीला समेशन ओवर आय इज इक्वल टू 1 to n MI RI स्क्वेअर असं लिहिलं. म्हणजे ही क्वांटिटी म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया आहे. सो टो इज इक्वल टू आय अल्फा हा फॉर्म्युलाला. आणि हा फॉर्म्युला ॲनॉलॉगस आहे फोर्स इज लिनियर मोशनच्या फॉर्म्युल्याशी. कुठला फॉर्म्युला लिनियर मोशनमधला F इज इक्वल टू MA याच्याशी तो ॲनॉलॉगस आहे. म्हणजे मासचं जे रोल प्ले केलं जातं लिनियर मोशनमध्ये ते मोमेंट ऑफ इनर्शियाद्वारे प्ले केलं जातं. आणि ॲक्सिलरेशन जे आहे लिनियर ॲक्सिलरेशन ए ते रोटेशनल मोशनमध्ये अल्फा असं घेतो आपण. सो टो अँड F आर सिमिलर क्वांटिटीज, ॲनॉलॉगस क्वांटिटीज. पुढच्या व्हिडिओमध्ये मी आणखीन पुढचा पॉईंट एखादा घेणार.